आम्ही या मतदारसंघात जरी 1200-1300 नोकरी केले जाल्यार सुद्धा जे घरान वयता आमी आमची ह्या मतदारसंघाची परिस्थिती म्हाका खबर आहा. पोर्ट आसलो 10 वर्सां पयलीं मायनीक लागून बंद जालो. त्याच्या नंतर आमचे युथांचे कितें आनी आमचो टायम बरो आसलो तेन्नाच हांव पॉवर मिनिस्टर जालो आणि खंय तरी हे हळूहळू आमच्या युथा खातीर आमी नोकरी दिवंक शकले. आज आपण पाहू शकतो एक एक या ठिकाणी झालेला ब्रिज असेल, बायपास असेल, रोड असेल, इतका आयकॉनिक झालाय की पूर्वी लोक गोव्यामध्ये गोव्याचा समुद्र पाहायला यायचे. आता गोव्यामध्ये आल्यानंतर इथले ब्रिज पाहण्याकरता देखील लोक जातात, इथले रस्ते पाहण्याकरता देखील लोक जातात. अशा प्रकारचा विकास या गोव्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं करून दाखवला. खरं म्हणजे या गोव्याच्या समृद्ध संस्कृतीला खऱ्या अर्थानं करप्शनचं या ठिकाणी वादळ जर कोणी लावलं असेल तर त्या पक्षाचं नाव काँग्रेस पक्ष आहे. या गोव्याला रसातळाला नेण्याचं काम कोणी केलं असेल तर त्या पक्षाचं नाव काँग्रेस पक्ष आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये या काँग्रेसला त्यांची जागा दाखवून देण्याची वेळ आली आहे. आज खरं तर इतके वेगवेगळे पक्ष गोव्यामध्ये येत आहेत आणि गोव्यामध्ये आल्यानंतर ज्याला जे पाहिजे तशा प्रकारचं आश्वासनं देत आहेत. कोणी काय आश्वासन देत आहे, कोण काय आश्वासन देत आहे, कारण त्यांना माहितीच आहे ज्याला निवडून यायचं नाही आहे, ज्याला माहिती आहे सरकार येणारच नाही आहे, तो तुम्हाला आश्वासन देऊ शकतो की तुम्हाला ताजमहाल बांधून देऊ. तो तुम्हाला आश्वासन देऊ शकतो की तुम्हाला 5 लाख रुपये आम्ही या ठिकाणी पेन्शन देऊ, कारण त्याला हे माहिती आहे आपण निवडूनच येणार नाही आहे. पण भारतीय जनता पार्टी ही निवडून येणारी पार्टी आहे. मागच्या जाहीरनाम्यामध्ये जे सांगितलं त्यातली 99% कामं पूर्ण केली आणि 1% कामं पाईपलाईन मध्ये आहे आणि त्याचं रिपोर्ट कार्ड आमच्या डॉक्टर प्रमोद सावंतांनी सादर केलं आहे. भारतीय जनता पार्टी जे सांगते ते करते आणि जे करू शकते तेच सांगणारी पार्टी आहे. आणि म्हणूनच या गोव्याच्या राजकारणामध्ये, गोव्याच्या या संपूर्ण व्यवस्थेमध्ये एक स्थिरता आणण्याचं काम ज्या गोव्यानं 5 वर्षात 7 मुख्यमंत्री पाहिले, 10 वर्ष या गोव्याला स्थिर सरकार हे भारतीय जनता पक्षाने दिलं. आणि केवळ स्थिरता नाही तर स्थिरतेसोबत विकास दिला, विकासासोबत सामाजिक सुरक्षा दिली, सामाजिक सुरक्षेसोबत आधुनिकता दिली, आधुनिकतेसोबत एक वेगळा आउटलुक या संपूर्ण गोव्याला हा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मिळाला आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती आहे, आज निवडणुकीच्या निमित्ताने तुम्ही सगळे एक संकल्पबद्ध होऊन एवढाच निर्णय करा की 14 तारखेला सकाळी या ठिकाणी उठून पहिल्यांदा आपलं जे आवरायचं ते आवरून आपल्या इष्टदेवतेचं स्मरण करून थेट मतदार केंद्रामध्ये जायचं आणि कमळाचं बटन दाबायचं.